So any technology you have to learn, you can visit to this website w3schools.com. Most of the web technology are covered in this website. So starting from HTML, CSS, JavaScript, PHP, Bootstrap, jQuery. So everything is there, and not only theoretical but practical approach. This program and its output you can run. So today we will cover a jQuery. So what is jQuery? So it is a part of JavaScript. It is a library of JavaScript. यह सबसेट है जावास्क्रिप्ट का. सो वी हैव सीन जावास्क्रिप्ट प्रोग्रामिंग, व्हाट इज द यूज? सो वी कैन डू वैलिडेशंस यूजिंग जावास्क्रिप्ट. सो सी द इंट्रोडक्शन. सो जेव्हा तुम्हाला जावास्क्रिप्ट शिकायचं तेव्हा तुम्हाला HTML, CSS, JavaScript माहित पाहिजे, त्यानंतर तुम्ही jQuery शिकू शकता. सो व्हाट इज jQuery? इट इज अ लाईट वेट टेक्नॉलॉजी, लाईट वेट पार्ट ऑफ द जावास्क्रिप्ट. सो इन दॅट यू कॅन राईट लेस कोड अँड यू कॅन अचीव मोर ऑब्जेक्टिव. सो व्हाट इज द पर्पज ऑफ jQuery? टू मेक इझियर टू यूज जावास्क्रिप्ट ऑन द वेबसाइट्स. And what are the features of jQuery? So these are the features. So you can use in HTML pages. In that you can do DOM manipulation, CSS manipulation. So you can handle HTML events. You can give effects and animations. You can use in Ajax. You can use different utilities. So these are the features. Then why to use jQuery? So these are the companies are using a jQuery: Google, Microsoft, IBM, Netflix. So on all the websites, all the companies are using this technology on the web. If you use Google search engine or Microsoft or Netflix for watching online movies or that, so all are using jQuery. So the question is, is jQuery work on all the browsers? So when you have to use jQuery, then your browser must be updated browser, and major browsers support jQuery. Then how to add jQuery to the web pages? So for that, first you have to download that jQuery library from jQuery.com. So you have to visit that and you have to download the library of jQuery. Or directly you can use that jQuery library using link, using CDN link. Online you can give link, but it is better to download and update in your web server. So when you download, then there are two different versions. First is the production version and second is the development version. So what is the difference? Production version and a development version. Ki jeva website develop hot aste tevha ti develop hote ani test hote. So that is the development version. Then second is the production version. मीन्स जेव्हा तुमची वेबसाईट लाईव्ह असते आणि तुमचे क्लायंट्स आणि कस्टमर्स ती यूज करत असतात तेव्हा ते व्हर्जन असतं प्रोडक्शन व्हर्जन. दिस इज द डिफरन्स. तर त्या दोन वेगवेगळ्या व्हर्जनसाठी वेगवेगळ्या लायब्ररीज आहेत जेक्वेरीच्या. डेव्हलपमेंट व्हर्जनमध्ये अनकॉम्प्रेस्ड आणि रिडेबल कोडचं व्हर्जन असतं आणि याच्यामध्ये कॉम्प्रेस्ड व्हर्जन असतं. So where you can download? So you have to visit jquery.com and from that you have to download. जेव्हा तुमची डाउनलोड असेल तर तेव्हा तुम्हाला HTML पेज मध्ये त्याची लिंक द्यावी लागते.
की कोणती स्क्रिप्ट आहे, जेक्वेरी आहे, कोणतं व्हर्जन आहे 3.5.1.min.js. सो इन दिस वे यू कॅन इन्क्लूड युअर जेक्वेरी लायब्ररी इन युअर HTML पेज. जर तुम्हाला जर ऑनलाईन यूज करायचं असेल, ऑनलाईन तुम्हाला लिंक करायचं असेल, तर तुम्हाला अशी लिंक द्यावी लागेल की ज्या वेबसाईटवर ती लायब्ररी अवेलेबल आहे त्याची लिंक द्यावी लागेल. अजॅक्स, गुगल APIs.com, अजॅक्स लिब्स, जेक्वेरी 3.5.1, जेक्वेरी min.js. सो देर आर टू वेज युझिंग दॅट यू कॅन इन्क्लूड जेक्वेरी इन युअर HTML पेज. समजले सगळ्यांना? पहिला वे हे ऑफलाईन तुम्ही डाउनलोड करा आणि तुमच्या वेब सर्व्हरच्या डिरेक्टरीमध्ये ठेवा आणि डायरेक्टली सोर्समध्ये ॲक्सेस करा ती आणि मग त्याचे फंक्शन्स कॉल करा. सेकंड काय आहे, ऑनलाईन डायरेक्ट जेव्हा तुमचं वेब पेज ओपन होईल तेव्हा डायरेक्ट तुम्ही याची लिंक देऊन ऑनलाईन त्याचे फंक्शन्स ॲक्सेस करू शकता. देन there are different advantages to use online or offline. So one big advantage of online jQuery from Google is, so many users have downloaded jQuery from Google. When visitors visit another website, then it will be loaded from cache, and when they visit your website, this leads to faster loading time. जेव्हा तुम्ही ऑफलाईन यूज करता किंवा CDN यूज केला असेल तर इट टेक्स सम टाइम. सो बेस्ड ऑन दॅट यू कॅन यूज ऑफलाईन ऑर ऑनलाईन. देन व्हॉट इज द सिंटॅक्स, हाऊ वी कॅन यूज? सो सी दिस बेसिक सिंटॅक्स. सो हेअर यू हॅव टू यूज डॉलर अँड यू हॅव टू यूज सिलेक्टर्स फ्रॉम jQuery अँड विच ऍक्शन यू हॅव टू परफॉर्म. So here, dollar sign is used to define or access jQuery. Selector to find HTML elements, which HTML element you have to access, anchor tag or list or any particular element or paragraph. And then you use a action which you have to perform. Ki konti action tumhala perform karayche jeva tumhi to एलिमेंट ऍक्सेस करताय, काय चेंज करायचंय तुम्हाला, सपोज हाईड करायचंय का काय करायचंय. सी दिस एक्झाम्पल. सो युझिंग दिस मीन्स करंट HTML एलिमेंट अँड युझिंग डॉलर यू हॅव ऍक्सेस दिस अँड यू हॅव यूज हाईड ऍक्शन मीन्स दिस एलिमेंट विल बी हाईड वेन दिस jQuery इज कॉल्ड. सेकंड हेअर द paragraph element is accessed and that is hidden using jQuery. So it will hide all the paragraph elements. Ki paragraph madhe jo text asel to hide hoil. Then dot test dot hide. Tar apan pahilo hoto ki apan vegvegle classes create karto. Tar je classes access karayche asel tar apan dot use karto jQuery madhe. तर यामध्ये ज्या एलिमेंट्सला टेस्ट अप्लाय केले क्लास म्हणून तर ते सगळे एलिमेंट्स हाईड होतील. नेक्स्ट हॅश टेस्ट हाईड. तर आपण जेव्हा HTML एलिमेंट्स क्रिएट करतो तर त्यांना ID पण देतो. तर ज्या ID ज्यांचा ID टेस्ट असेल तर ते एलिमेंट्स हाईड होतील या लाईनने. तर अशा प्रकारे jQuery मध्ये आपण खूप कमी कोड लिहून जास्त अचीव करू शकतो. तेच आपल्याला जावास्क्रिप्ट मध्ये लिहायचं असेल तर तुम्हाला फंक्शन कॉल करावं लागलं असतं, फंक्शन मध्ये लिहावं लागलं असतं आणि मग ते अचीव झालं असतं. सो सी दिस, देर आर डिफरंट इव्हेंट्स यू कॅन यूज इन jQuery. फॉर एक्झाम्पल देर इज इव्हेंट रेडी. सो वी नो दॅट वेन वी trying to open any website we are getting some animations at the start. ki jo paryanta ti website load hot nahi purna to paryanta animation tachyavar dista aplyala. tar he animation apan
जेक्वेरी ने पण देऊ शकतो की जोपर्यंत तुमचे एलिमेंट सगळे रेंडर होत नाहीत, रेडी होत नाहीत, तोपर्यंत तुम्ही ते ॲनिमेशन अप्लाय करू शकता. देन व्हॉट इज सिलेक्टर्स, की सिलेक्टर जेव्हा तुम्ही यूज करता तर तुम्ही पर्टिक्युलर एचटीएमएल एलिमेंटला सिलेक्ट करता आणि त्याला चेंज करू शकता. सो सिलेक्टरने तुम्ही काय करता, अ पर्टिक्युलर एलिमेंट फाइंड करता. मग कसे फाइंड करता, तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रॉपर्टी असतात प्रत्येक एचटीएमएल एलिमेंटला. कोणकोणत्या, एचटीएमएल एलिमेंटला नाव असतं, नेम, आयडी असतो. एचटीएमएल एलिमेंटला आपण क्लास देतो, की मागच्या एक्झाम्पलमध्ये पाहिलं आपण टेस्ट क्लास दिला होता. टाईप ने पण आपण ऍक्सेस करू शकतो की तो टेक्स्ट आहे का, पासवर्ड आहे का, ड्रॉपडाऊन आहे का, चेकबॉक्स आहे का, रेडिओ बटन आहे, किंवा त्याच्या काही ॲट्रिब्यूट्स असतात, चेक्ड आहे का, अनचेक्ड आहे, किंवा त्याच्या काही व्हॅल्यूज असतात. तर त्याच्यावरून आपण तो पर्टिक्युलर एचटीएमएल एलिमेंट ऍक्सेस करू शकतो. तर वेगवेगळ्या मेथड्स आहेत, की आपण सीएसएस सिलेक्टर्समध्ये पण पाहिलं की आपण पर्टिक्युलर एलिमेंट ऍक्सेस करू शकतो. जेव्हा आपल्याला यूज करायचं तर त्याच्या अगोदर आपल्याला डॉलर सिम्बॉल यूज करावा लागतो. सपोज तुम्हाला जर पॅरेग्राफ ऍक्सेस करायचा आहे तर डॉलर राऊंड ब्रॅकेट्समध्ये डबल कोटमध्ये पी दिलाय, अशा प्रकारे आपण जो पॅरेग्राफ एलिमेंट आहे पी तर त्याच तो ऍक्सेस करू शकतो. तर इथे पहा, इथे काय केलंय की त्या बटनवर क्लिक केल्यानंतर पॅरेग्राफ मधला जो टेक्स्ट आहे तो हाईड होईल. तर कसा होईल, तर इथे फंक्शन लिहिले रेडी, आणि जेव्हा त्या बटनवर क्लिक होईल तर आपण पॅरेग्राफचा एलिमेंट ऍक्सेस केला आणि त्यातला हाईड ऍक्शन अप्लाय केली. तर त्याने काय होईल की जो पण कोड आहे तो सगळा ज्यामध्ये पूर्ण टेक्स्ट लिहिलंय त्या पॅरेग्राफमध्ये ते पूर्ण हाईड होईल. सो क्लिक ऑन ट्राय इट युअर सेल्फ. तर इथे दिसते तुम्हाला की वेगवेगळे हेडिंग्स आहेत, पॅरेग्राफ्स आहेत, आणि जेव्हा तुम्ही या बटनवर क्लिक करता तर तेव्हा पॅरेग्राफचं पूर्ण हाईड होतो. कसा हाईड होतोय, की इथे स्क्रिप्टमध्ये रेडी फंक्शनमध्ये जेव्हा आपण बटनवर क्लिक करतोय त्या तो बटन ऍक्सेस केला, इथे बटन ऍक्सेस केलाय, आणि त्याच्यावर जेव्हा क्लिक ऍक्शन होईल तेव्हा पॅरेग्राफ डॉट हाईड, पी डॉट हाईड म्हणजे त्याचा टेक्स्ट पूर्ण हाईड होतोय. परत एकदा रन करून पाहू, हा रन झाला, हा पूर्ण टेक्स्ट आहे, हे दोन पॅरेग्राफ्स आहेत, फर्स्ट पॅरेग्राफ आणि सेकंड पॅरेग्राफ. तर ते दोन्ही पण हाईड होतील कारण आपण अप्लाय केले पॅरेग्राफला. आता मला सपोज हेडिंगला अप्लाय करायचंय, तर मी काय करेल, इथे फक्त पी ऐवजी हेडिंगला अप्लाय करायचं, रन केला, हेडिंग अवेलेबल आहे, पॅरेग्राफ आहे, क्लिक केलं, हेडिंग हाईड झालं. समजलं सगळ्यांना की अशा प्रकारे आपण जेक्वेरी अप्लाय करू शकतो वेगवेगळ्या एचटीएमएल एलिमेंट्सला. त्यानंतर जेव्हा आपण सिलेक्टर यूज करतो तेव्हा आपण डायरेक्ट एचटीएमएलचं इथे एलिमेंटचं नाव दिलं होतं, तर अशा प्रकारे आपण हॅशने काय देतो, तर त्याचा एचटीएमएल एलिमेंटचा आयडी पण देऊ शकतो आणि ऍक्सेस करू शकतो. सपोज एखाद्या एचटीएमएल एलिमेंटला आपण टेस्ट नाव दिलं तर हॅश टेस्टने तो एचटीएमएल एलिमेंट ऍक्सेस करू शकतो. सी, सो ऑन W3C स्कूल्स वी कॅन डायरेक्टली डू हँड्स ऑन प्रॅक्टिस. सो सी दिस HTML पेज, आणि याच्यामध्ये इथे ऑनलाईन जेक्वेरी अप्लाय केली, याला अशी लिंक दिली आणि गुगल API वरनं तुमची जेक्वेरी इथे अप्लाय केली. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही त्या बटनवर क्लिक करताल तर तेव्हा हॅश टेस्ट म्हणजे तुमचा पॅरेग्राफ आहे इथे, तर त्याला एक आयडी दिलाय टेस्ट, तर तो आपण ऍक्सेस करतोय हॅशने.
आणि मग तो हाईड करतोय. आता इथे पहा, इथे दोन पॅरेग्राफ आहेत, पण हाईड कोणता पॅरेग्राफ होईल की ज्याला आपण टेस्ट अप्लाय केले, म्हणजे कोणता सेकंड, दिस इज द अनादर पॅरेग्राफ, तो फक्त हाईड होईल. समजते सगळ्यांना का? कारण आपण जेक्वेरी मध्ये फक्त त्याचाच आयडी यूज केलाय. सपोज याला पण आयडी दिला तोच, तर तो पण हाईड होईल. तर चेक करूया एकदा, क्लिक मी, तर फक्त सेकंड पॅरेग्राफ हाईड झाला, दिस इज अनदर पॅरेग्राफ. आता याला पण तोच अप्लाय करूया आयडी,